दोडामार्ग तालुक्यातील अम्युजमेंट पार्क जाहीर झालेल्या तिलारीसह मळगाव आणि रेडीपर्यंतचा विकास होण्यासाठी कोकणकडे येणारा शक्तीपीठ महामार्ग दोन्ही ठिकाणी विभागून जावा यासाठी मुख्यमंत्र्यांनी फेर आदेश दिले आहेत। याबाबत सकारात्मक निर्णय झाल्यास निश्चित त्याचा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटन विकासाला होईल असा विश्वास आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केला। विशेषतः त्या भागामध्ये केबल कार येणं आवश्यक आहे, कारण जिथे मी केलं तिथे केबल कार हे वैशिष्ट्य होतं, त्याच्यामुळे मागील देतील रे तसं केबल कार नाही शक्य आहे। त्यांना तिथे जर नवीन कॉन्क्रीटचा रस्ता आहे त्यांना जर अधिकचे पैसे मिळाले आणि तो जर डबल रोड मिळाला, आमचा नवीन प्रस्ताव असं चालू आहे की येणाऱ्या शक्तीपीठ महामार्ग आहे तर दोन ठिकाणी विभागून जर तिलारी मार्गे गेला आणि मळगाव मार्गे रेडीला गेला पण त्याचा फायदा येऊ शकेल। त्याच्या फेर हे करण्याचे आदेश हे मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत। निश्चितपणे चांगला असं डेव्हलपमेंट ही होत असताना आंतरराष्ट्रीय दर्जाची ज्याला डेव्हलपमेंट होते त्याला तिथे चांगले रस्ते लागतात, चांगलं पार्किंग लागतं। या सगळ्याशी त्या भागामध्ये निर्माण झाला त्या भागाचा पूर्णपणे विकास होईल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।